हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनेल. फ्रेंड्स, घरच्या घरी अगदी घर बसूनच तुम्ही तुमच्या चेहऱ्याला पार्लर सारखाला कशा प्रकारे उजाळा देऊ शकता, एक सुंदर आणि ग्लोईंग स्किन आणि चेहऱ्यावरती कुठलेही प्रकारचे दोष नसू नये असं वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. झटपट चेहऱ्यावरती मॅजिकली काम करणारा मी इथं घटक घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. आणि शिवाय वेळसुद्धा कमी लागणार आहे आणि साहित्यसुद्धा कमीच लागणार आहेत. आणि हे साहित्य किचनमधल्या वस्तूंनीच आपण तयार केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू. इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ 1 ते 2 चमचा घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ तुमच्याकडे तयार असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही तांदूळ 2-3 तास भिजत घालायचे आहेत आणि त्यानंतर भिजलेलं तांदूळ कोरडे करायचं आहे आणि मिक्सरला लावून त्याची बारीक पूड करून घ्यायची आहे. तुमचं तांदळाचं पीठ तयार आहे. तर इथं कॉफीचा वापर केलेला आहे. कॉफी हे चेहऱ्यावरती बेटर आहे. कॉफीने चेहरा एक चकाकी होतो. शिवाय जे डस्टपणा, काळपटपणा आहे ते दूर होण्यास मदत होते. तर इथं अर्धा चमचा एवढं कॉफी घेतलेली आहे. आता ह्यानंतर आपल्याला दूध ॲड करायचं आहे. दूध हे व्हाईटनिंगसाठी, आपल्या स्किनसाठी खूपच बेटर आहे. शक्यतो तुम्ही कच्चं दुधाचा वापर केला तर खूपच छान. नसेल तर तुमच्याकडे जे तापलेलं वगैरे दूध असेल ते सुद्धा ॲड करू शकता. शक्यतो जेव्हा तुम्ही चेहऱ्याला दुधाचा वापर करत असाल तेव्हा तुम्ही कच्चंच दूध घ्यावं, ते चेहऱ्यासाठी खूपच छान आहे. तर इथं थोडे दूध घालत एक पेस्ट तयार करायचं आहे. तुम्हाला अंदाज येतच असेल की एक पेस्ट तयार होईल इतपतच दूध घालायचं आहे. ह्याचे फायदे काय काय आहेत आपल्या चेहऱ्यासाठी आणि कुठल्या कुठल्या चेहऱ्याला हे लावायचं आहे आणि कधी लावायचं आहे हे मी पुढं तुम्हाला सांगणारच आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठंही स्किप न करता. तुमच्यापैकी खूपच महिला किंवा मुली असतील की ज्यांना पार्लरमध्ये जाता येत नाही किंवा पार्लरमध्ये जात नाहीत, तर त्यांच्यासाठी तर हे रेमेडी जे आहे ते खूपच फायदेशीर ठरणार आहे. कारण पार्लरसारखालाच ह्याचा उजाळा येतो. आठवड्यातनं 1दा ते 2दा तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती हे अप्लाय केल्यानंतर तुमचा चेहरा हे कायमचंच एक ब्युटिशियन दिसणार आहे, एक पार्लरसारखाला उजाळा दिसणार आहे. तर हे चेहऱ्यावरती कशा प्रकारे लावायचं आहे पहा. जसं मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते त्याप्रमाणे कुठंही जागा न सोडता पूर्णपणे चेहरा कवर करत हे पूर्ण फेस पॅक लावून घ्यायचं आहे. आधी पूर्ण चेहरा कवर करत व्यवस्थित हे फेस पॅक लावून घ्यायचं आहे चेहऱ्यावरती, कुठंही जागा न सोडता. म्हणजे डोळ्याच्या आजूबाजूला सुद्धा तुम्ही लावू शकता. डोळ्याच्या खाली हे अनेक जणांच्या डोळ्याच्या खाली जे काळे डाग्स असतात किंवा जे काळे वर्तुळ असतात ते येतात, तर तिथंसुद्धा तुम्ही हे लावू शकता. ह्याचा कुठलाही साईड इफेक्ट किंवा कुठल्याही प्रकारचं हानी पोचत नाही तुमच्या चेहऱ्यावरती. तर तुम्ही हे बिनधास्तपणे डोळ्याच्या आजूबाजूला आणि पूर्ण चेहरा कवर करत व्यवस्थितपणे फेस पॅक लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हलकासा असा मसाज करायचा आहे 5 मिनिटापर्यंत. 5-7 मिनिटापर्यंत तुम्ही करू शकता. अगदी हलक्या हाताने मसाज करायचा आहे. तुम्हाला जर का मसाजचे स्टेप माहीत नसतील किंवा मसाज करायचं कसं ते तुम्हाला माहीत नसेल, तर जसं मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते त्याप्रमाणे तुम्ही फॉलो करा. तर पहा, मी 3 बोटाने अगदी हलक्या हाताने राऊंड मसाज करते. सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. तर ह्याचा फायदा खूप सारे आहेत. हे फेस पॅक तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय केल्यानंतर तुमचे जे काही सुरकुत्या असतील किंवा काळे डाग्स असतील किंवा चेहरा डल पडलेला आहे, हे असे अनेक प्रॉब्लेम असतात आपल्या चेहऱ्यावरती. हे तुम्ही आठवड्यातनं 1दा ते 2दा लावल्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरतील अनेक दोष जे आहेत ते गायब करू शकता फ्रेंड्स. त्यानंतर तुमचा चेहरा खूपच खराब झालेला असेल, खूपच डाग पडलेला आहेत, खूपच सुरकुत्या आलेले आहेत, असं जर का असेल तर तुम्ही आठवड्यातनं हे 2दा करायचं आहे. नाहीतर तुमच्या चेहऱ्यावरती जास्त काय असे प्रॉब्लेम नसतील तर तुम्ही आठवड्यातनं 1दासुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे मसाज करून झाल्यानंतर जे उरलेलं मिश्रण आहे ते पूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. आणि हा फेस पॅक तुम्ही 15 ते 20 मिनिटासाठी असंच सोडून द्यायचा आहे आणि चेहरा स्वच्छ गार पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता पहा, हे कुठल्या कुठल्या स्किनवरती चालतं, तर हे सर्व स्किनसाठी आहे. ऑइली असो, ड्राय असो, सर्व स्किनसाठी आहे. तर पाहू शकता. तर तुम्हीच पहा फ्रेंड्स, मी सांगत नाही, तुम्हीच सांगा की हातामध्ये किती सुंदर फरक आलेला आहे. तर तुमचा चेहरासुद्धा रोजच्या रोज अशाच प्रकारे 1-2 शेडनी लाईट दिसणार आहे. तुम्ही गोरे दिसणार आहात, तुम्ही एक खळखळून दिसणार आहात आणि एक ग्लोईंग कराल तुम्ही रोजच्या रोज. हे तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबून प्लीज एक सबस्क्राईब तर बनतंच फ्रेंड्स.